नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारात विश्व प्रवासोद्यम दिवस आचरण केलो. कारवारचे जिल्हा प्रशासन आणि उत्तर कन्नड जिल्हा करावळी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कारवार हेमगेल्या सहयोगान विश्व प्रवासोद्यम दिवसा निमित्तान आयोजन केल्ल्या कार्यक्रमात मान्य कार्मिक खात्याचे मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी झाडाक उदक घालच्या कार्यक्रमान उद्घाटन केले. उत्तर कन्नड जिल्ह्यात अनेक प्रवासी स्थळां असून प्रत्येक प्रवासी स्थळाचेर विशिष्ट अशी निसर्ग निर्मित देखावे आसात. अशी स्थळाचेर प्रवाशांक स्वच्छता पाळची ही आमगेली मुख्य जबाबदारी आसा. ती आमी निश्ठेन पाळचे आमगेले मुख्य कर्तव्य आसा अशें श्री हेब्बार हेमी सांगले. ह्या वेळार शासकी श्रीमती रुपाली नायक, जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन, नगरसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच जिल्हा पंचायत मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी, तहसीलदार आणि अधिकारी तसेच सार्वजनिक हजर आशिल्ले. ಮೊದಲೇ ಹಿಂದಿನ ಶಾಸಕರ ಸಾಯಲಿದೆ. ಅದು 3 ವರ್ಷದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಒಂದು ಸಾಯಲಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ಆಗಿನ ಕೊಲ್ಲೆ ಮೇಡಮ್ ಉಸ್ತುವಾರಿಗಿದ್ದಾಗ ಕೂಡ ಆಗಿಲ್ಲ. ಈಗಿನ ನಮ್ಮ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು ಶಿವರಾಮ್ ಹೆಬ್ಬಾರ್ ಸರ್ ಇದ್ದಾಗಲೂ ಕೂಡ ಆಗಿಲ್ಲ. ಯಾಕೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಅನ್ನೋದು ನಾನು ಪ್ರತಿ ಸಲ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ವರ್ಷಕ್ಕೆ 3 ಸಲ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಚೇಂಜ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವ್ರಿಗೆ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಂದ ಹಾಗೆ ಮಾಡಿ ಈ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿಮ್ಮ ಈ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮದ ಇವತ್ತು ದಿನದಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ನೀವು ಯಾವುದನ್ನು ನಾವು ತಗೊಂಡು ಇವತ್ತು ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಬೆಳೆಸಲಿಕ್ಕೆ ನನ್ನ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ? 2,18,000 ಒಬ್ಬ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಯನ್ನು ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಮ್ಮ ಸ್ಥಳೀಯರು, ನಮ್ಮ ಭಟ್ಸದವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸಂತೋಷ ಇದೆ, ನಿಮ್ಮ ಬಗ್ಗೆ ಗೌರವ ಇದೆ. ಇವರನ್ನು ಸಹ ಕರೆಸಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಸ್ಥಳೀಯ MLAಗಳನ್ನ ನೆಗ್ಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಇನ್ವಿಟೇಷನ್ ಸಹ ಅಥವಾ ಒಂದು ದಿನ ನಿಗದಿ ಪಡೆದೇ ಇವತ್ತು ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ನಾನು ಇವತ್ತು ರಾಂಗ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಇವತ್ತು ಅವರಿಗೆ ಏನು ಹೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ ವೇದಿಕೆಯನ್ನು. ಆದರೆ कारवार करोके क्लबा वतीन दिवंगत SP बालसुब्रमण्यम हेमगेली पहिली पुण्यतिथी आचरण केली. कारवार करोके क्लबाचे अध्यक्ष श्री किशोर बांदेकर हेमगेल नेतृत्वात दिवंगत SP बालसुब्रमण्यम हेमगेल्या पहिल्या पुण्यस्मरण दिसा निमित्तान 25 सप्टेंबराक कारवारच्या हॉटेल अमृत ओव्हरच्या सभागृहात SP बालसुब्रमण्याला फोटोक हार घालून श्रद्धांजली ओपून कार्यक्रमात सुरुवात करचे पयली 5 मिनिट मौन आचरण पाळल्यानंतर कार्यक्रमात सुरुवात केली. क्लबाच्या सदस्यान SP बिली सुमधुर गीता गायन तेमगेली पहिली पुण्यतिथी आचरण केली. कारवार करोके क्लबाचे मुख्यस्थ आणि कारवारचे SP बिले मानसपुत्र म्हणून संबोधचे श्री किशोर बांदेकर हेमी गायन केले. डॉक्टर सचिन नाईक हेमी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. हॉटेल अमृत ओव्हरचे मालक भरत हेमी आपले गाण्यान रसिकाले मन जिंकले. कारवार करोके क्लबाचे इतर सदस्य लोकेश पावसकर, डॉक्टर शरद रेवणकर, वैशाली मांद्रेकर, समृद्धी दुधलकर, वेव्स ऑफ मेलोडी ऑर्केस्ट्राचे सचिन नाईक, साक्षी नाईक, स्वरसंगीत ऑर्केस्ट्राचे साईराम मांद्रेकर, प्रदीप गुंगी अशा अनेक गायकांन सुमधुर गायन कार्यक्रमात शोभा हाडली. अखेर कार्यक्रम यशस्वी जाल्ल्याबद्दल किशोर नाईक हेमी जमील रसिकाले आणि कार्यक्रम यशस्वी करूक श्रम केल्ल्याले सगळ्याक कृतज्ञता व्यक्त केली. घोव बायलाल्या झगड्यान मद्य पाण्याच्या नशेत घोवान केली आत्महत्या. शिरसी क्षुल्लकशा कारणान घोव बायलाल्या झगड्यात घोवान केली आत्महत्या. शिरसी तालुक्याच्या गणेशनगर व्याप्तीचो सलीम श्रंगेली वय 32 वर्सां हो आत्महत्या केल्लो व्यक्ती. मद्यपानाचे चट आशिल्लो हो व्यक्ती खूब दिवसाच्यान नशेतच उरतालो. हो घरात बायले कडेन झगडी करते रावतालो
आणि घो बायलाले झगडे झाल्यानंतर सलीम गणेशनगरच्या घरा बांधून आशिल्ल्या रानात वचून सलीम श्रृंगेरी यांनी गळपास घेऊन आत्महत्या केली असे कळलेला। या घटनेची माहिती मिळताच शिरसी ग्रामीण पोलीस ठाण्याचे PSI इरया हेमी घटनास्थळावर वचून पंचनामा करून प्रकरण दाखल केला। पुढील तपास चालू असा। कुमटा होळेगद्दे भागात रानटी प्राणी वागूट फिरचे भयान ग्रामस्थ भयान कंगाल जालात। अरण्य अधिकाऱ्यान योग्य बंदोबस्त करची मागणी। कुमटा उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात सध्या रानटी हिंस्र प्राणी गावात येऊ लागिल्यान लोकां भितर भयाचे वातावरण झाला। सध्या रानातल्यान आहार सोदतेर हे प्राणी गावाकडे वळू लागलात। सध्याच कुमटाच्या किमानी गावात वागूट पेट्याक धरू येईल तेन्ना जाळ्यात बंदिस्त जाल्ली घटना ताजी असतानाच तालुक्याच्या देवगिरी ग्रामपंचायतच्या होळेगद्देत जनवस्ती भागात वागटाल्या पावटाची निशाणी दिशिल्ल्यान ग्रामस्थां भितर आतंक निर्माण झाला। सांज जाल्ले अशा भागात फिरूक लोक भितात। हेच बद्दल अरण्य खात्या माहिती दिल्ली असा। अरण्य अधिकारी जाग्यार येवन वागटाले पावट पळोवन परीक्षण करून गेलात। या भागात काही भागात CCTV कॅमेरा बसयले आसात। कितें केले तरी या वागटाल्या पावटान अख्खा ग्राम मोठ्या हुस्क्यात असा। सध्या जळीमळी ही एकच बातमी ग्रामस्थाल्या तोंडार असा। डिग्गी कॅसल रॉक आरोग्य केंद्रात स्क्वॉड वेस्ट संस्थेची सेवा सुरू। जोयडा तालुक्यातल्या केसल रॉक आणि डिग्गी यांच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आज सोमारच्यान स्क्वॉड वेस्ट संस्थेन आरोग्य केंद्र सेवा दिवच्याक सुरू केली। जुलै महिन्यात खासगी संस्थांच्या सेवेर सरकारान निर्बंध घातिले। त्याक लागून या दोन्ही आरोग्य केंद्रात सेवा दिवच्या स्क्वॉड वेस्ट संस्थेची सेवा थांबवून दवरिली। मात्र या भागातले नागरिकाले हाल लक्षात घेऊन स्क्वॉड वेस्ट संस्थेच्या करारात वाढ करून परत सेवा दिवच्या सरकारान आदेश दिला। सोमाराक केसल रॉक यांच्या आरोग्य केंद्रात या सेवेचो शुभारंभ झालो। त्यावेळार पंचायत उपाध्यक्ष संतोष रेडकर हेमी स्क्वॉड वेस्ट संस्थेच्या कर्मचाऱ्याले स्वागत केले। त्यावेळार उलयत असताना संतोष रेडकर हेमी सांगले की केसल रॉक आणि डिग्गी आरोग्य केंद्रात स्क्वॉड वेस्टची सेवा दिवच्याक माजी आमदार सुनील हेगडे हेमगेल्या प्रयत्नान पालकमंत्री शिवराम हेब्बार आणि खासदार अनंतकुमार हेगडे हेमगेल्या सहकार्यान शक्य झाले असा। तेमगेला आम्ही आमगेल्या पंचायती वतीन आणि गावच्या वतीन अभिनंदन करता। ह्या वेळार भाजपा तालुका उपाध्यक्ष दीपक देसाई, शिवाजी गोसावी, महाशक्ती केंद्राचे प्रधान कार्यदर्शी गुरप्पा हणबर उपस्थित आशिल्ले। जोयडा तालुक्यातल्या गावागावात स्वच्छता मोहीम सुरू। जोयडा तालुका भाजपा मंडळा वतीन तालुक्यातल्या गावागावात स्वच्छता अभियान सुरू झाले असा। गावागावात स्वच्छता मोहीम कोरोनाबाबत जागृती करते असून 7 ऑक्टोबर पर्यंत हे अभियान सुरू उरतले असे भाजपचे तालुका उपाध्यक्ष संतोष रेडकर हेमी सांगले। रामनगर हिंगा पंडित दीनदयाल उपाध्यक्ष हेमगेली जयंती साजरी केली। त्यावेळार तेमी उलयले। तशेंच रामनगर हिंगा स्वच्छता मोहीम झाली। त्यावेळार तालुका उपाध्यक्ष शिवाजी गोसावी, महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष रमेश गावडा, जिल्हा रयत मोर्चाचे कार्यदर्शी गिरीश गोसावी, भाजप OBC मोर्चाचे तालुका प्रधान कार्यदर्शी तुळशीदास पटकारे, महिला मोर्चाचे तालुका अध्यक्ष श्रेया सावंत, रामनगर ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच भाजप कार्यकर्ते उपस्थित आशिल्ले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।